Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margao, Vasco, and Porvorim. बाकी तर ओपन मार्केट आहे 70-80 रुपीज काम तर हॉर्टिकल्चरमध्ये 60-70 असेल. स्टॉक कमी असतं कारण काढल्यानंतर रेट वाढत असतं. बेलगाम महाराष्ट्र शॉर्टेज मतलब पहले कितना था रेट? पहले 40-35. कितने दिन? 8 दिन के पहले? 8 दिन. हाँ. और अभी हो गया बढ़ रहा कांदा. ये हो गया पुराना कांदा 80. ये हो गया 70. अनेक वाला मला माल शॉर्टेज असा होय सर. सगळं महाराष्ट्रात कांदोत ना 65-67 सही झाला. रेट वयर सकयल जातात पण खावच्या वस्तूंचे जर रेट वाडल्यार लोक मातशे अचंबीत जातात. हालींच कांद्याचो रेट 80 जाला आनी मार्केटान 70-80 विकता. हांव तुळशीदास जरी प्रोडंट मिडिया खातीर.